फॉर्मुले चैप्टर नंबर 5 हाँ बघा ह्याच्यात तुम्हाला मी बरेच सूत्र दिलते बघा. पहिला सूत्र तुम्हाला सांगितलं होतं की बाबा a इन ब्रैकेट a + b ब्रैकेट स्क्वेअर इज इक्वल टू a स्क्वेअर + 2ab + b स्क्वेअर क्लियर. सेकंड नंबरचं सूत्र आपण घेतलं होतं a - b ब्रैकेट स्क्वेअर इज इक्वल टू a स्क्वेअर - 2ab + b स्क्वेअर ओके. थर्ड नंबरला सूत्र आपल्याला घ्यायचे बघा ए स्क्वेअर माइनस बी स्क्वेअर ह्या असं आलं तर तुम्ही काय करताल एका कंसात ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी राईट. बरं मला सांगा मग आपल्याला चौथ्या नंबर कडे एक सूत्र बघा ए अधिक बी कंसाचा घन आहे का हे ए अधिक बी कंसाचा घन म्हणजे इन ब्रॅकेट ए + बी ब्रॅकेट क्यूब इक्वल्स टू ए क्यू प्लस थ्री ए स्क्वेर बी प्लस थ्री ए बी स्क्वेर प्लस बी क्यू क्लियर. आपण अजून एक पुढे सूत्र घेतलं होतं बघा इन ब्रॅकेट ए मायनस बी ब्रॅकेट क्यू इक्वल्स टू ए क्यू मायनस थ्री ए स्क्वेर बी प्लस थ्री ए बी स्क्वेर मायनस बी क्यू क्लियर. पुढे तुम्हाला अजून एक सूत्र दिले बघा सिक्स नंबरला ए क्यूब मायनस बी क्यूब काय सूत्र दिले ए क्यूब मायनस बी क्यूब तर असे ह्या सूत्रावर डिपेंड आपल्याला ऑल प्रॅक्टिस सेट सोल्व करायचे होते बरोबर आहे का. यूज दिस फॉर्म्युला नॉट अनदर फॉर्म्युले तुम्हाला जेवढे इथं फॉर्म्युले मी देणार आहे त्याच्यावर तुम्हाला 100% हेच फॉर्म्युला आपल्याला यूज करून काय करायचे प्रॅक्टिस सेट ऑल प्रॅक्टिस सेट काय करायचे सॉल्व करायचे बघा. तर ते फॉर्म्युला आहे बघा इन ब्रॅकेट ए मायनस बी इन ब्रॅकेट ए मायनस बी ब्रॅकेट क्लोज अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस टू ए बी प्लस बी स्क्वेअर. आता बघा आणि हे बरोबर आहे का आवळी बरोबर आहे आपलं सॉरी इथे प्लस इथं काय येत आहे प्लस आणि सेवन नंबरला हाच फॉर्म्युला आपण प्लसचा जर घेतला ए क्यू प्लस बी क्यू इज इक्वल टू काय येणार आहे इन ब्रॅकेट ए प्लस बी आउट ब्रॅकेट इन ब्रॅकेट ए प्लस बी आणि अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस टू ए बी प्लस बी स्क्वेअर क्लियर. हा याच फॉर्म्युल्याचा आपल्याला यूज करून ऑल प्रॅक्टिस सेट सॉल्व करायचे बघा. दर प्रॅक्टिस सेट मधला आपण तुम्हाला मी दोन दोन एक्झाम्पल सोडून दाखवतो म्हणजे तोपर्यंत यूज द ऑल प्रॅक्टिस सेट 5.1 5.2 5.3 आणि 5.4 चारीचे चार प्रॅक्टिस सेटमध्ये आपण दोन दोन एक्झाम्पल घेऊ आणि तर सॉल्व करून दाखवू जेणेकरून आता जी परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा येईल बघा. तर या आपण पहिल्या प्रॅक्टिस सेटकडे वळू 5.1 मध्ये. आता 5.1 मध्ये देखील तुम्हाला सूत्राचाच उपयोग करायचा आहे. इथे धनाचं नावच दिले बघा तुम्हाला चॅप्टरचं नावच आहे एक्सपान्शन फॉर्मुले. फॉर्मुले मी फॉर्मुले म्हणजे सूत्र आणि एक्सपान्शन म्हणजे विस्तार. मग एक्सपान्शन फॉर्मुले मी विस्तार सूत्रे बघा तर या 5.1 मधला आपण पहिलं गणित पाहू. एक्सपांड करायला सांगितलं तुम्हाला प्रॅक्टिस सेट 5.1 राईट. 5.1 मधले मी तुम्हाला गणित उचलतो बघा पाच नंबरचं पहिल्यांदा किंवा किती नंबरचं बी घ्या आठ नंबरचं घ्या सात नंबरचं घ्या किती नंबरचं घ्या तुम्हाला काय करायचं त्याच्यावरून त्याचं एक्सपांड करायचे आणि त्याच्यासाठी आपल्याला सूत्र दिले देखील दिलेले बघा बरोबर आहे का. सूत्र दिलेलं आहे का आहे. कोणतं सूत्र आहे इकडे बघा सूत्र आहे फॉर्म्युला किंवा आपण सूत्र म्हणू शकतो त्याला ओके बघा सूत्र लिहिताना एक्स प्लस ए आणि सेकंड ब्रॅकेट मध्ये एक्स प्लस बी बरोबर काय येणार आहे एक्स प्लस ए आणि एक्स प्लस बी बरोबर एक्स स्क्वेअर प्लस इन ब्रॅकेट ए प्लस बी प्लस ए into b means ab right. Use this formula
काय करायचं ह्याचा यूज करून आपल्याला प्रॅक्टिस सेट 5.1 सॉल्व करायचे. किती? 5.1. मग 5.1 मधलं मी तुम्हाला जे बुक मध्ये तुमच्या स्टडी बुक मधलं 5वा नंबरचा प्रश्न आहे तो घेतो. बघा तर 5वा नंबरला प्रश्न दिलेला बघा तुम्हाला 3x मीन्स इन ब्रॅकेट 3x प्लस 4y सेकंड ब्रॅकेट 3x प्लस 5y. बघा तुमच्या पुढे फॉर्म्युला ऍज इट इज आहे. ह्याला काय घेणार आहे आपण तुम्ही x, ह्याला a, ह्या 3x ला x आणि 5y ला 3. बरोबर आहे का? ऍज इट इज काय करायचं, x ची व्हॅल्यू किती आहे 3x, a ची व्हॅल्यू 4y, x ची व्हॅल्यू 3x आणि b ची व्हॅल्यू 5y. ऍज इट इज ह्या फॉर्म्युल्यात ह्या व्हॅल्यू पुट करायच्या, काहीच करायचं नाही. आता मग मला सांगा x चा वर्ग आहे म्हणजे कितीचा वर्ग येणार? 3x चा वर्ग. व्हेरी नाईस. 3x चा वर्ग प्लस इन ब्रॅकेट a ची व्हॅल्यू 4y प्लस b ची व्हॅल्यू 5y आणि x मीन्स 3x. सेम आहे, x ची व्हॅल्यू काय आहे सेमच येते 100%. ह्या फॉर्म्युला युज करताना x ची व्हॅल्यू काय येणार आहे सेमच येणार आहे. म्हणून 3x ऍज इट इज ठेवा. प्लस a मीन्स 4y इंटू 5y. 4y इंटू 5y. क्लियर? पुढे या मग. 3x स्क्वेअर मीन्स 3चा वर्ग 9 आणि x चा वर्ग x वर्ग प्लस 4y प्लस 5y 9y. पुन्हा हे झालं यांची आणि इकडे लक्ष द्या आता व्यवस्थित. कधी कधी काय होते आपल्याला माहिती ह्या कंसाचा आणि ह्याचा काय संबंध असतोय मल्टिप्लिकेशनचा, पण त्या अगोदरनुसार तुम्हाला कंस भाग द्यायचा नियम माहिती का? अगोदर कंस सोडवणे म्हणजे कंसातली संख्या सोडवणे. जर बेरीज असेल पुन्हा कंसात बी भागाकार असेल तर भागाकार करा, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. कंसू भागू बेव, कंसू भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी. कंसू भागू बेवचा नियम माहित असेल ना? बरोबर का? बॉडमस नियम. बी म्हणजे ब्रॅकेट आणि हा आणि डी म्हणजे डिव्हिजन. एम मीन्स पुन्हा काय? बॉडमस. बरोबर आहे का? बरोबर आहे. ऍडिशन आणि सबट्रॅक्शन. बघा असो काय अडचण नाही. पुन्हा एकदा गुणवले किती देणार आहे आता तुम्ही? 3x अधिक 4 × 5 20y स्क्वेअर. मल्टिप्लिकेशन मीन्स मल्टिप्लिकेशनचे साईन आहे नाही का? 4 × 5 = 20 आणि वाय इंटू वाय वाय स्क्वेअर. पुढे या. 9x स्क्वेअर प्लस 9 × 3 = 27 वाय इंटू एक्स वाय प्लस 20y स्क्वेअर. बरोबर हा सूत्र आहे. बघा एकदम कुणाला काय अडचण? बघा सगळ्या मुलांना हे गणित येणं खूप गरजेचं आहे. बघा आणि एकदम सिंपल गणित आहे बरं का? ह्याच्यात काहीच नाही. हे सूत्र पाठ असलं तुम्हाला हे आजही जसं तसं ठेवायचं आणि पुढे चालायचं. वर्ग करा, गुणाकार करा, झालं उत्तर. बरोबर, ह्याच्यात काहीच नाही. बघा तसं अशाच पद्धतीने आपण अजून एक प्रॅक्टिस सेट 5.1 मधलंच अजून एक एक्झाम्पल घेऊ. जरासं थोडंसं अवघड म्हणजे सगळे सोपेच आहेत पण पुस्तकात दिल्याच्या नियमानुसार थोडंसं अवघड आहे. आपण ते घेऊ आपण. बघा तर या मग प्रॅक्टिस सेट 5.1 मधलं आपण 9वा नंबरचं गणित घेणार, 9 नंबरचं. तर बघा तुम्हाला दिलंय बघा इन ब्रॅकेट 1/y प्लस 4 अनदर ब्रॅकेट 1/y मायनस 9. आता त्या अगोदर मला सांगा इथं बघा प्लस प्लस आले इथं मायनस आले मग तुम्हाला आता मायनसचा फॉर्म्युला माहीत असणं गरजेचं आहे. बरोबर आहे का? बघा तर ते फॉर्म्युला मी थोडक्यात तुम्हाला इथं स्पष्टीकरण असेल सांगू इच्छितो. तर बघा सांगायचं झालं तर एक्स प्लस ए म्हणजे काय लिहिचं? एक्स प्लस ए आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस बी. आता बघा तुम्हाला इथं एक्सचा वर्ग दिला आहे अधिक. आता मला सांगा एक मिनिट तर इथं बघा ह्याला जर आपण इथे थोडंसं मी अजून ह्याला पुष्टीकरण घेऊन दाखवतो म्हणजे तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये जाईल. तर मला सांगा इथं एक्स वर्ग आहे, राईट?
प्लस मी हा एक्स ने जर या दोन्ही संख्या अल्फाबेटला गुणून घेतलं तर आता या कंसाचा आणि तो संबंध काय असतो गुणाकाराचा बरोबर का एकदम क्लिअरली लक्षात द्या मॅथ एवढं अवघड असतंय पण आपल्याला वाटतं तेवढं अवघड बी नसतंय आणि वाटतं तेवढं सोपं पण नसतंय हां जर तुम्ही क्लिअरली लक्ष दिलं की अजून तीच आपल्या माइंडमध्ये जाते आपल्याला काय होतंय कधी कधी आपल्याला आतापर्यंत माहित नसतं की गणित काय पद्धत आहे आणि कोणत्या पद्धतीनं शिकायला पाहिजे त्याच्यामुळे आपल्याला लवकर समजत नाही आणि एकदा समजलं का गणित एवढं सोपं काहीच नाही मराठी सुद्धा नाही मराठी सुद्धा अवघड आहे आता सांगतो आपण बोलतो म्हणून नसता मराठी एवढं अवघड कोणतीच भाषा नाही बरं काय लक्षात राहू द्या आणि गणित एकदा समजायला लागले का आपलं ऑटोमॅटिकली दिमागात जात आहे जर आपण त्याचा थोडासा अभ्यास केला मन लावून व्यवस्थित लक्ष दिलं घरी जाऊन त्याचा चांगला अभ्यास केला याच्यातच लक्षात जात आहे बरोबर आहे का बघा तर मला सांगा ह्या कंसाचा आणि एक्सचा कायचा संबंध आहे गुणाकाराचा संबंध आहे तर गुणाकाराचा संबंध मग एक्स गुणिले एक्स अधिक एक्स गुणिले बी बी एक्स अधिक ए बी आपण ह्याला असं पण लिहू शकतो एक्सचा वर्ग अधिक ए एक्स अधिक बी एक्स अधिक अधिक ए बी तर त्यांनी काय केलं बघा इकडे लक्ष द्या आता ह्याला की असं कसं मानलं ते सांगतो आता मी जर समजा श्या एक्सने ह्याला बोललो कशाला ह्याला आपण बोलून बघू हा मलाही माहित नाही बरं का तरी मी प्रयत्न करतोय की फॉर्म्युला कोणता मी तयार करण्याचा आतापर्यंत आपला घोळ आला नाही फॉर्म्युला तयार करताना बघू आपण पण जे येणार नाही मला वाटतं ह्या एक्सने काय करतो मी ह्या एक्सने श्या कंसाला गुणून घेतो ह्या ब्रॅकेटला एक्स इंटू एक्स मायनस बी प्लस ए ने पण ह्याला गुणून घेतो मी प्लस ए इन ब्रॅकेट एक्स मायनस बी एक्स इंटू एक्स एक्स स्क्वेअर मायनस एक्स इंटू बी बी एक्स एक्स बी प्लस ए इंटू एक्स एक्स प्लस मायनस मायनस ए इंटू बी ए झाला का तयार फॉर्म्युला आपला जसा हा फॉर्म्युला झाला आपण हे प्लस प्लस होते तर प्लस मायनसचा आपला हा फॉर्म्युला आला बरोबर का मग हे फॉर्म्युले तुम्हाला तयार करता आले पाहिजे आणि तुम्ही काय करतात मी तर लिहिलो की तुम्ही होईत घेतात मग त्याच्यामुळे आपल्या माइंडमध्ये काहीच जात नाही घरी गेला आता व्हिडिओ तर तयार केला मी घरी गेला व्यवस्थित व्हिडिओ बघा डबल याच्याचा बरोबर आहे घरी गेला व्यवस्थित व्हिडिओ बघा की बाबा आपल्याला दिले का परीक्षेत आता कमी मार्क पडू द्या पण एन एम एसमध्ये 60,000 रुपये स्कॉलरशिप तुम्हाला भेटणार आहे तिथं तरी कमी मार्क पडू नाही ना बरोबर आहे का मी तुमच्यासाठी हा लाईव्ह रेकॉर्डिंग व्हिडिओ मी बनवायला लागलो आहे जरी आला नाही तर मला कॉल करा सर आज जे तुम्ही शिकवलंय 5.1, 5.2, 5.3, 5.4 पर्यंत ते मला तुमचा लाईव्ह रेकॉर्डिंग तुम्ही व्हिडिओ केलेला तयार ते मला सेंड करा मी तुम्हाला सेंड करीन आणि जर तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरं महत्त्वाचा आहे त्याच्यात 5.1, 5.2, 5.3, 5.4 पर्यंत आपण दोन दोन एक्झाम्पल घेणार आता हे दुसरं एक्झाम्पल घेण्यात लगेच 5.2 आपण एक्झाम्पल घेणार त्याच्यानंतर तुमची एक छोटीशी 2-4 पेपरची टेस्ट होणार आहे 2-4 पेपर बरोबर का ते द्या आणि पुन्हा नंतर तुम्हाला सुट्टी असेल बघा तर आता हा फॉर्म्युला यूज करायचा आपल्याला म्हणजे मी इथं काय लिहू शकतो ह्याला आपलं सॉरी हे फॉर्म्युला तयार झाला बरं का हे फॉर्म्युला कोणता हा तर आपण ह्याला असं लिहू शकतो शेवटी एक्स वर्ग इथं काय वजा आता हे एक्स एक्स मी काय काढणार कॉमन काढणार जसं इथं कॉमन काढलंय म्हणून कंसात काय येणार बी प्लस ए किंवा ए प्लस बी काही घ्या इथं ए प्लस बी दिलं म्हणून आपण इथं ए प्लस बी घेतो हे मागचं पुढं पुढलं मार्ग घेतलं तर काय अडचण नाही बी आणि एक्स मायनस ए बी झाला का त्याचा सारखा फॉर्म्युला काय काहीच अडचण नाही बरोबर का फॉर्म्युले तयार करायला खूप गरजेचं आहे आणि फक्त थोडंसं कसं माइंडचा वापर करून जर तुम्ही तयार केलं तर तुम्हाला फॉर्म्युले ॲज इट इज काढता येतात तुम्ही मी म्हणतो माझ्यापेक्षाही तुम्ही हुशार फक्त तुम्ही घरी जाऊन अभ्यास करणं गरजेचं असते एकदा आणि मी काय तुमचा आता अभ्यास करत बसत नाही तुमच्या वयात होतो का तेव्हा भरपूर मी अभ्यास केला आहे त्याच्यामुळे मला सगळं पाठ खूप कुठं बरोबर इथे हा इथे हे फॉर्म्युला आपण यूज करणार ना का तर आता हा फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे फर्स्ट ब्रॅकेट 1/y + 4 अनदर ब्रॅकेट 1/y - 9 तर बघा ह्या फॉर्म्युला ठेवून द्या बरं आता एक्सचा वर्ग म्हणजे कितीचा वर्ग ह्याला आपण एक्स धरणार आणि ह्याला ए ह्याला एक्स आणि ह्याला 9 बी मग एक्सचा वर्ग म्हणजे कितीचा वर्ग निघणार आहे 1/y² मायनस ए मीन्स 4 प्लस बी मीन्स 9
x means 1 upon y minus a means 4 into b means 9. काय अवघड का बघा बरं जसं तसं किमती दिल्यात ना ठेवून बरोबर आहे का काय तर तीच किमती ठेवून द्या ना काय तर आहे का फॉर्म्युला माहिती फॉर्म्युला जसं तसं किमती ठेवून पुढे या मला सांगा इथे तुम्हाला आता काय सांगितलं एक छेदस्थ आणि वाय चा वर्ग एक छेदस्थ आणि वाय चा म्हणजे एक चा वर्ग एक असतोय आणि वाय चा वर्ग निघतो का नाही निघत म्हणून वाय वर्गाला वाय वर्ग जसं तसं राहतो पुढे वजा आता 9 4 किती येणार आहे 13 गुणवले एक छेदस्थ आणि वाय ऍड घेतला वजा 9 36 पुढे या एक छेदस्थ आणि वाय च्या वर्गाला वाय वर्ग जसं तसं राहू द्या वजा 13 गुणले 13 छेदस्थ आणि वाय 13 येतो 13 वाय ला वाय जसं तसं वजा 36 बघा हे सूत्र आहे का बाहेरचं किती सोपं आहे बघा बरं एकदा सूत्र माहित झालं घरी जाऊन चांगला अभ्यास केला ऍज इट इज येतं आपल्याला या आपण प्रॅक्टिस सेट 5 पॉइंट बरोबर आहे का उत्तर आपला फॉर्म्युला आपण लिहिता नेला नव्हता का हे बी प्लस ए आपलं बी इथं मायनस होतो फॉर्म्युला इथं बी मायनस ए आला असेल बघा म्हणजे इथं 9 वजा 4 ए 9 मधून 4 गेले 5 बस 5 येतो घेऊन त्याने का 5 येतो आता बरोबर आहे का बघा मी फॉर्म्युला देतो तुम्ही सी जात 9 मधून 4 गेले किती राहतात 5 5 येतो बघा 5.2 कडे या काय अडचण येते दादा अजून पुढे या 5.2 कडे येऊ आपण आता या 5.2 कडे प्रॅक्टिस सेट 5.2 करा बघा प्रॅक्टिस सेट 5.2 बघा 5.2 मधला आपण किती चौथं काय करत नाही सोपं येतो एकदम सोपे काही सांगायचं तर पाच चौथं हा तर आपण तिसरं एक घेऊ आणि सातवं किंवा आठवं घेऊ तिसरं बघा तिसरं एक्झाम्पल तुम्हाला दिलंय पण त्याच्या अगोदर ह्याच्यासाठी 5.2 साठी एक फॉर्म्युला तुम्हाला दिलेला बघा हा ते फॉर्म्युला लिहून दाखवतो तुम्हाला इन ब्रॅकेट सूत्र आहे बघा 5.2 साठी इन ब्रॅकेट आपलं इन ब्रॅकेट a प्लस बी ब्रॅकेट क्यू इक्वल्स टू ए क्यू प्लस 3a² b प्लस 3ab² प्लस बी क्यू हा फॉर्म्युला आपल्याला काय करायचा यूज करायचा आणि प्रॅक्टिस सेट 5.2 सॉल्व करायचा तर 5.2 मधला आपण तिसरं गणित घेणार आहोत 3 नंबरचं 7 प्लस m ब्रॅकेट क्यू बरोबर आहे का 7 प्लस क्यू ब्रॅकेट m प्लस ब्रॅकेट क्यू बघा काय घेतलं आपण एक्झाम्पल इन ब्रॅकेट 7 प्लस m ब्रॅकेट क्यू ओके ऍज इज फॉर्म्युला त्या किमती ठेवून द्या 7 ला a ची व्हॅल्यू धरा m ला b ची व्हॅल्यू धरा बघा मग मला सांगा a चा घन म्हणजे कितीचा घन हो 7 क्यू प्लस 3 × 7² इंटू बी मीन्स यम प्लस 3 × a मीन्स 7 इंटू बी बी स्क्वेअर मीन्स यम स्क्वेअर प्लस बी क्यूब मीन्स यम क्यूब काय अडचण पुढे या 7 चा घन तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे 343 प्लस 7 चा वर्ग 49 गुणले 3 147 m प्लस 7 m² + m³ झालं विभाग
काही चालत नाही. यस ओके. हां आठव्या गणिताकडे या. आठवं थोडंसं अवघड आहे पण सोपं आहे. बघा या आठव्या गणिताकडे. आठवं एक्झाम्पल मी एट नंबरचं एक्झाम्पल तुम्हाला दिलंय. 5.2 मधलं 5x upon y plus y upon 5x in bracket q. आता हे इथं बसणार नाही, जरा इकडे इकडून देतो. इथं बसणार नाही मोठं घेऊन देतो. यस यूज दिस फॉर्म्युला नॉट अनदर फॉर्म्युला. सॉल्व इन एग्जांपल ऑफ एक नंबर 5x upon y plus y upon 5x bracket q right. any doubt? बघा आता हाच फॉर्म्युला आपल्याला याद रखी है, भूलना नहीं है. कौन सा फॉर्मूला है? ओनली ए क्यूब प्लस थ्री ए स्क्वेर बी प्लस थ्री ए बी स्क्वेर प्लस बी क्यूब हो गया याद भी. आता मैं सांगा ह्याला ए ची किंमत धरा आणि ह्याला बी ची. मग ए चा घन म्हणजे कितचा घन? 5 5x छेदस्थाने y चा घन. करून टाका 5x छेदस्थाने y चा घन अधिक 3 गुणिले ए चा वर्ग मी ए स्क्वेर मी 5x upon y square. 5x upon y square into b means y upon 5x plus 3. a means 5x upon y in bracket b square means y upon 5x square. y upon 5x square plus b cube means y upon 5x cube. y upon 5x u. any doubt? no. आता सिंपल सिंपल काय करायचं? 5x छेदस्थाने y चा घन करून टाकायचा. मग 5 चा घन x से 125 आणि x क्यूब दॅट इज y क्यूब. इथं बघा लक्षात ठेवा होत्या तुम्ही काय करतात कधी कधी ह्याचा दोघाचाच घन करतात आणि ह्याचा करत नाही. y y जसं तसं लिहायचं नाही. हे कंसामध्ये सगळ्यांचा घन होत असतो. 5 चा घन 125 x चा घन x घन. मग y चा वर्ग घन करावा लागेल. y चा घन निघत नाही म्हणून y घन ऍज इट इज ठेवा. प्लस पुन्हा हे 3 प्लस ऍज इट इज पुन्हा 3 हे ऍज इट इज. 5 चा वर्ग 25 x चा वर्ग x वर्ग आणि y चा वर्ग y वर्ग. हे बरं बोलून हे पण इथे कसं y चे रक्षण 5 x आधी जसाला तसे तीन जशाला तसे गुणवले 5 x गुणवले y गुणवले y चा वर्ग y वर्ग छेदस्थानी 5 चा वर्ग 25 x चा वर्ग x वर्ग आधी y चा घन y घन आणि 5 चा घन 125 आणि x चा घन x घन. बरं काय अडचण? आता इथून पुढे नीट लक्ष द्या. हे सोपं झालं. आता घन वर्ग केले आपण पण आता खरी लढाई कुठे आहे? इथं या. इथं चुकलं की उत्तर चुकलं. इथं चुकलं की उत्तर चुकलं. बरोबर की नाही? आता आपण लढायला जरा सगळं हत्यार बित्यार तयार केलंय आणि तलवार अशी फिरवायची अशी फिरवायची कळालं नाही तर आपलं इथंच बसत तसं ह्याचा खेळ. आता इथपर्यंत झालं आपलं सगळी लढाई झाली तयार. पण इथं जर चुकलं उत्तर चुकलं का तिथं काटाकाटी. आता इथं लढाई नाही याकडे. आता बघा इथं 125 एक्स चा घन छेदस्थानी वाय चा घन हे आधी किस ठेवायचं. इथं काहीच कट होत नाही होतंय. आता नीट लक्ष द्या. ह्या 3 ने ह्या 25 ला भाग देतोय का किंवा आपलं जर या वाय ने ह्या 3 ला भाग देतोय का? नाही. म्हणून डायरेक्ट करा 25 त्रिक पण त्याच्या अगोदर 5 ने 25 ला भाग द्या. 5 5 25 इथं 5 आले. x इथला x कॅन्सल झाला म्हणजे 5 त्रिक 15. 5 त्रिक किती? 15. आणि इथं एक x राहिला विसरू नका. इथला x कॅन्सल झालाय. इथले x स्क्वेअर आहे म्हणजे 2x आणि इथं फक्त x आहे. x स्क्वेअर मधला 1 x आणि इकडला x कॅन्सल झाला पण इथं x राहिला ना. म्हणजे हे 5 त्रिक 15 आणि x ला x छेदस्थानी ह्या वाय वर्गातला एक वाय आणि इथला वाय कॅन्सल झाला खाली राहिला वाय. पुढे या आधीच चिन्ह पुढं. आता इथं बघा 5 एक
बर पांच एक पांच दोन नहीं पांच पांच पंचवीस इतना एक्स कैंसल जाला इतना वाय इतना वाय कैंसल जाला पुनः इत तीन गुणले इत वाय वर्ग एक वाय राहिला इथे मग तीन गुणले वाय तीन वाय छेदस्थानी इकड़ पांच गुणले पांच एक्स डायरेक्ट पांच एक्स कारण इतने पांच पांच पंचवीस इतने एक एक्स राहिला इथे पांच एक्स पुनः आधी हे पांच जरा मी कुठे नेतो इकडे नेतो मला व्हिडिओ मध्ये दिसेल हे पांच आधी वाय चा घन छेदस्थानी एकशे पंचवीस एक्स चा घन आज बी मला बघायला चुकलं का का डाउट घरी गेला व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणून लावून काही चुकलं नसणार आहे शंभर टक्के बरोबर याचं पुढे या पाच पॉईंट तीन कडे आता ह्याच्यातले आपण दोन गणित पाहिलेत आता पाच पॉईंट तीन मध्ये देखील आपण दोन गणित पाहणार आहोत बघा हे व्हिडिओ जे तयार केला हा व्हिडिओ खरंच खूप महत्वाचा आहे त्यात तुम्हाला सूत्र देखील सांगितले दोन दोन एक्झाम्पल देखील मी समजून सांगितले आणि व्यवस्थित स्पष्टीकरणासहित सांगितले त्याच्यामुळे सर्वांना हा व्हिडिओ तुम्हाला आज यूट्यूबला टाकला जाईल उद्या तुमच्या ग्रुपवर आला जाईल ओके म्हणजे तुम्हाला यूट्यूबला उद्या तुम्ही पाहू शकता बघा प्रॅक्टिस सेट आता पाच पॉईंट या सूत्र सगळं पाच पॉईंट जसं प्रॅक्टिस सेट बदलायला लागलाय तसं सूत्र देखील बदलायले हे लक्षात घ्या आणि पद्धत देखील बदलायला गेली आहे पण फॉर्म्युला जे का त्या फॉर्म्युलानुसारच आपल्याला प्रॅक्टिस सेट तेच सोडवायचं एवढं लक्षात घ्या बघा पाच पॉईंट तीन कडे या आता पाच पॉईंट आपण तीन बी बघू ओके आशा करतो की जे आज परीक्षा होणार आहे त्याचा सर्वांना वीस ते एकवीस मार्क पडतील पाच पॉईंट तीन साठी तुम्हाला सूत्र दिलेत बघा सूत्र नंबर दोन दिलेत तुम्हाला बघा दोन्ही सूत्र तुम्हाला इथं सूत्र लिहून देतो जेणेकरून तुम्हाला ते सोडवायला काय अडचण येणार नाही फर्स्ट सूत्र दिले बघा ते ना इन ब्रॅकेट ए प्लस बी ब्रॅकेट क्यू बघा ए क्यूब प्लस थ्री ए स्क्वेअर बी प्लस थ्री ए बी स्क्वेअर प्लस बी क्यू काय ए क्यूब प्लस थ्री ए बी आपलं सॉरी थ्री ए स्क्वेअर बी प्लस थ्री ए बी स्क्वेअर प्लस बी क्यू आणि ह्याला ते ना अजून एक पद्धतीने लिहिले बघा ह्याला अजून एक पद्धत आपण म्हणू शकतो ह्यालाच ए चा घन अधिक बी चा घन अधिक केलंय ते अधिक काय केलंय थ्री ए बी इन ब्रॅकेट ए प्लस बी आणि अजून एक सूत्र त्याने दिले बघा तुम्हाला इन ब्रॅकेट ए नंबर वन नंबर सेकंड आणि ह्याला हे सूत्र हे आणि हे एकच आहे लक्षात राहू हे सूत्र आणि हे सूत्र एकच आहे फक्त त्याने लिहिलंय वेगवेगळ्या पद्धतीने इथं बी ए चा घन वजा तीन ए वर्ग बी पुन्हा आहे का वजा अजून प्लस थ्री ए स्क्वेअर बी मायनस बी आणि ह्याला अजून ते ना एका पद्धतीने अजून लिहिलंय बघा ए चा घन वजा बी चा घन वजा तीन ए बी आणि वजा ए वजा बी या पद्धतीने तुम्ही देखील सूत्राला मारू शकता या पद्धतीने जर मांडलं तरी तुमचं उत्तर बरोबर आहे या मग प्रॅक्टिस सेट पाच पॉईंट तीन कडे येऊ आपण तिथे तीन नंबर देऊन टाकतो मी आणि पाच पॉईंट तीन कडे बोलू आपण बघा तर मी तुम्हाला एक्झाम्पल देतो बघा पाच पॉईंट तीन मधलं दोन नंबरचं फोर बी मायनस फोर मायनस पी ब्रॅकेट क्यू इज इक्वल टू सूत्र कोणतंही वापरा हे वापरा हे वापरा म्हणजे मायनसचं हे वापरा किंवा हे वापरा ॲज इट इज तुमचं उत्तर बरोबर आहे तर या बघा तुम्हाला सूत्र इथं ॲज इट इज दिलंय आपल्याला मला सांगा ह्याला ए धरा आणि ह्याला काय धरा बी आता सूत्र काय आहे ए चा घन या ए चा घन ए चा घन म्हणजे कितीचा घन निघणार सर का तुमची लाईन पूर्ण तिकडे बंद कर सर लाकडे पटकी ना सर तिकडे बंद इकडे सर सर इकडे सर हा तुम्ही दोन उठा ह्या लाईन मध्ये ह्याच्या मागे नंतर राहू दे मस्त असच अरे ते की ना बघा आता तुम्हाला काय दिलं तर इन ब्रॅकेट फोर मायनस पी ब्रॅकेट क्यू
क्लियर बघा व्यवस्थित लक्ष द्यायचं हालायचं डुलायचं नाही मी एवढं जिकडून शिकवायलो ना मग मला दाब भरत नाही का तुम्हाला बसून दाब भरायली का सगळं क्लिअर माइंड मध्ये गेलं पाहिजे पूर्ण असं पाठ ना पाठ बुद्धिमत्ता गणित असं पाठ झालं पाहिजे मराठीचे प्रश्न उत्तर कसे पाठ होतात तसं क्लिअर असं नॉन स्टॉप अभ्यास करायचा दोन दोन तीन तीन तास बसण्याची तयारी ठेवायची आता परीक्षा जवळ आली मी तुम्हाला दोन दोन तीन तीन तास लागोपाठ शिकवणार कुणीच म्हणायचं नाही ह्याला जायचं त्याला जायचं कुठं जायचं नाही एकदा यायचं बाहेरून बसलं दोन दोन तीन तीन तास कसलंच उठायचं नाही जर हुशार व्हायचं असलं हुशार नसलं व्हायचं आईची ट्युशन लावू शकत तुम्ही बघा आता इथं 4 - 3 ब्रॅकेट काय या क्यूब आहे राईट मग मला सांगा इथं सूत्रामध्ये फॉर्म्युलामध्ये ए चा क्यूब आहे तुम्हाला तो ए चा क्यूब म्हणजे किती क्यूब निघणार आहे आता इथं 4³ - 3 × a² × p + 3 × a² × 4² × p - 4 × p सिंपल आहे चारचा घन सांगा चारचा घन 64 वजा चारचा वर्ग 16 34 43 पी अधिक चारचा वर्ग 16 34 48 प्लसचे मायनसचे कॅन्सल झाले 64 वजा पी क्यू बरोबर आहे सूत्रामध्ये झाले का हा इथं 20² आहे सगळं 20² मध्ये तर 4 चा स्क्वेअर येणार इथं 3 चा स्क्वेअर येईल राईट आता काय 4 चा घेणं 64 वजा 4 चा वर्ग 64 = 48 p + 4 = 12 p चा वर्ग वजा p³ आता काय सांगू राईट या कुठल्या एक्झाम्पल आपण कुठलं एक्झाम्पल घेऊन विचारलं 8 नंबरचं घ्यायचं का घरातून लावून ते 4 नंबरचं घेऊ आपण ट्राय करू ओके बघा 8 नंबरचं एक्झाम्पल तुम्हाला दिले बघा सोपं आहे पण थोडस अवघड आहे x^3 - 3 × x² · x काय दिलाय तुम्हाला घन सांगा म्हणजे तो आता मला सांगा इथं सूत्रामध्ये a चा घन म्हणजे इथं येणार आहे तुम्हाला x^3 × x²     x²└ × 3²     × 3²     × 3││ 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 3></![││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 
चा वर्ग येतो एक्स वर्ग, तीन चा वर्ग येतो नऊ, इथं गुणवले हे तीन छेद असताना एक्स आधा तीन राहू द्या, आधी हे तीन जसाल तसे गुणवले एक्स छेद असताना तीन जसाल तसे गुणवले, तीन चा वर्ग येतो नऊ आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग वजा तीन चा वर्ग नऊ, आपण तीन चा घन सत्तावीस आणि एक्सचा घन काय अडचण। आता बघा इथे काय होते माहिती का, तीन एक तीन सात तीन त्रिक नऊ, तीन एक तीन एक्स एक्स पुन्हा एक्सचा घन सत्तावीस वजा, आता इथं बघा नीट लक्ष द्या, तीन त्रिक नऊ म्हणजे तीनने नऊला भाग जाते, तीन त्रिक नऊ इथं तीन आले, म्हणजे तीन तीन कॅन्सल झाले नऊ, पुन्हा इथं एक्स वर्गात दोन एक्स एक एक्स कॅन्सल झाला, इथं एक एक्स राहिला एक एक्स अधिक तीन तीन कॅन्सल झाले, किंवा इथं तीन तीन कॅन्सल करा किंवा तीन त्रिक नऊ, पुन्हा तीन तीन कॅन्सल होणार, त्याच्यामुळे काय करा इथं एक्स इथं एक्स हां तीन त्रिक नऊ इथं तीन आले, तीन छेद किती आणा आले तीन छेद आणि तीन छेद आपले सॉरी तीन तीन कॅन्सल झाले नऊ छेद असताना एक्स
माइनस सत्ताईस छेद स्थान एक सौ घना बराबर आए कम तुम्हें काल से क्या सिंप्लीफाई क्या सिंप्लीफाई मतलब एक घेऊ आपण सिंप्लीफाई मध्ये तुम्हाला सूत्र बदलत नाही हे सूत्र राहते फक्त सूत्र तुम्हाला किती वेळेस घ्यावं लागतंय मी काय करतो आता सूत्र थोडंस मोडून घेतो हे हां दोन्ही सूत्र एकटा देतो म्हणजे आपल्याला जागा पडते बघा सिंप्लीफाई मध्ये तुम्हाला काय दिले आता सिंप्लीफाई मध्ये तुम्हाला पहिले एक्झाम्पल दिले बघा माइनस माइनस दिले म्हणला तुम्हाला आता मी जो फॉर्म्युला लिहता का ए माइनस बी क्यूब इज इक्वल टू ए क्यूब माइनस थ्री ए स्क्वेअर बी इथे माइनस होतं का प्लस थ्री ए बी स्क्वेअर माइनस बी क्यूब राईट हेच फॉर्म्युला आहे का बघा इथं एक्सपान्शन आपला सॉरी सिम्प्लिफाय करायचं आपल्याला सिम्प्लिफाय मध्ये बघा आता आपल्याला हा फॉर्म्युलाचा यूज करायचा कोणत्या इन ब्रॅकेट ए मायनस बी ब्रॅकेट क्यूब इक्वल्स टू ए क्यूब मायनस थ्री ए स्क्वेअर बी प्लस थ्री ए बी स्क्वेअर मायनस बी क्यूब बघा सिम्प्लिफिकेशन मध्ये दिलाय प्रॅक्टिस सेट 5.3 मधला दुसरा क्वेश्चन आहे त्यातला पहिला क्वेश्चन घेणार आपण नंबर वन टू ए प्लस बी ब्रॅकेट क्यूब मायनस सेकंड ब्रॅकेट टू ए मायनस बी क्यूब बघा खूप व्यवस्थित लक्ष द्यावं लागते बरं ह्या गणित राहिला तेव्हा समजत आणि सोपे गणित एकदा सूत्र पाठ झाले का सोडवण्याची पद्धत माहीत झाली का ह्याच्यातीच आपल्याला सुरू करणार तर बघा आता नीट लक्ष द्या इथं बघा तुम्हाला आता काय दिलं आपल्याला सूत्र ए चा घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग वजा बी चा घन तर काहीच करायचं नाही बघा जशाला तसं जे सूत्र दिले का ह्या किमती आता ह्याला काय करणार तुम्ही ए धरणार ह्याला बी ह्याला ए आणि ह्याला बी इथं दिले की नाही ए आणि बी ए आणि बी त्यांची सुद्धा गरज नाही बरं मी आज तीच ठेवून दिले तो हे जे पहिल्यांदा ह्या सूत्रांना सोडवायचं हे बी ह्या सूत्राने आपलं सॉरी हे प्लसचं ह्या सूत्रांना सोडवायचं आणि मायनसचं ह्या सूत्राने इथं प्लस आले ना हे मायनस तर द्यायचे का आपल्याला मध्ये बघा ए चांगलं म्हणजे इथून सुरुवात करतो इथं बसत नाही इथून सुरुवात ए चांगलं म्हणजे दोन ए चा घन अधिक तीन गुणवले दोन ए चा दोन ए चा वर्ग गुणवले गुणवले लिहिण्यापेक्षा इथं कंस आहे म्हणून बी लिहिणं तरी चालतं असं लिहिलं तर ही बी पद्धत आहे लिहायची इथं गुणाकाराचा संबंध असतो पुन्हा अधिकचं चिन्ह देऊन टाका तीन लिहून टाका हे तीन हा सूत्रात लिहिले पुन्हा तीन लिहिले याची किंमत किती या दोन ए पुन्हा बीचा वर्ग म्हणजे बीचा वर्ग पुन्हा अधिक बीचा घन म्हणजे बीचा घन पुन्हा इथं वजा देऊन टाका आता वजा दिले का ह्याला कंसात घ्या बघा इथं वजा दिले ह्याला बी कंसात घेतली पण काय अडचण नाही हे आपलं मला पुढे याचा घेणं म्हणजे दोन एचा काय वजा तीन गुणवले ए चा वर्ग म्हणजे दोन ए चा वर्ग पुन्हा बी मीन्स बीच जसं बी लिहून तुला टाकलं तर म्हणत आधी थ्री ए मीन्स टू ए बी स्क्वेअर मीन्स मायनस बी क्यूब मीन्स बदलायची गरज नाही ह्याला मी कौन बंद करून टाका दोन ए चा घन म्हणजे आठ ए चा घन अधिक दोन चा वर्ग चार चार त्रिक बारा ए चा वर्ग बी बरोबर काय मी दोन चा वर्ग चार चार त्रिक बारा ए चा वर्ग ए वर्ग आणि बी ला बी अधिक इथं तीन दोन्ही सहा ए बी वर्ग अधिक बी चा घन पुन्हा इथं वजा लावायचा आपल्याला घन वजा वजा दोन चा घन आठ ए चा घन ए घन मायनस मायनस प्लस तीन दोन्ही नाही दोन चा वर्ग दोन चा वर्ग चार चार त्रिक बारा ए वर्गाला ए वर्ग आणि बी ला बी पुढं आधी तीन दोन्ही सहा ए बी वर्ग वजा बी चा आपलं सॉरी मायनस मायनस
प्लस बी चा मला माहित नव्हतं बोलतो मी काढायचं बरोबर आपण आता इथं या लक्ष द्या कुठं लक्ष द्या की आठ याचा घन वजा आठ याचा घन घेत कॅन्सल बारा बारा चोवीस सहा आणि सहा